स्वादिष्ट रेसिपीज मराठीमध्ये आपले मनापासून स्वागत आहे। आज आपण करायला अतिशय सोपी अशी उपवासाची वरईची कुरडई कशी बनवायची ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। उपवासाची वरईची कुरडई बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 वाटी वरई घेतलेली आहे। त्याच्यासोबतच घेतलेलं आहे चवीनुसार मीठ, त्याच्यासोबतच आपल्याला लागणारे गरजेनुसार पाणी आणि तेल। आता आपण वरई धुवून घेणार आहोत। तर या ठिकाणी मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण वरई ॲड करूयात आणि आपल्याला ही 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे। या ठिकाणी ही वरई मी 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे। आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत 1 वाटी पाणी आणि ही आपल्याला पाण्यामध्ये साधारणतः 20 मिनिटं भिजत ठेवायची आहे। आता 20 मिनिटं झालेली आहेत। ही वरई मी भिजत ठेवली होती। आता आपण यामधलं सगळं पाणी काढून घेऊयात। या ठिकाणी हे वरईमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे। आता आपण ते वाटून घेणार आहोत। तर त्याच्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वरई काढून घेऊयात। आणि आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत पाव वाटी पाणी आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं वाटून घ्यायचं आहे। या ठिकाणी ही वरई मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता। खूप छान असं ती वाटली गेलेली आहे। तर आता आपण ही शिजवून घेणार आहोत। तर त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी पॅन गरम व्हायला ठेवलेला आहे। त्याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत 1.5 वाटी पाणी। तर या ठिकाणी पाण्याचं मेजरमेंट फार महत्त्वाचं आहे। 1 वाटी वरईसाठी आपण 1.5 वाटी पाणी वापरतोय आणि त्याच्यासोबतच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ आणि आता आपल्याला पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे। या ठिकाणी पाण्याला उकळी आलेली आहे। आता आपण गॅस स्लो करूयात आधी आणि आता आपण याच्यामध्ये हे वाटलेली वरई ॲड करणार आहोत। तर अगदी हळूहळू ही ॲड करायची आणि आपल्याला ती सायमल्टेनियसली मिक्स देखील करायची आहे। तर त्याच्यासाठी इथे मी लाटणं घेतलं। तर आता आपण स्लो गॅसवरतीच हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया। कंटिन्युअसली हलवायचं आपल्याला हे। स्लो गॅसवरतीच आपण ही पूर्ण प्रोसेस करणार आहोत जोपर्यंत ही वरई शिजून एकदम घट्ट त्याचा छान असा गोळा होत नाही। कंटिन्युअसली हलवत राहणं गरजेचं आहे, जेणेकरून याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि कंटिन्युअस आपल्याला स्लो गॅसवरतीच ही प्रोसेस करायची आहे। या ठिकाणी साधारणतः 15 मिनिटं झालेली आहे। स्लो गॅसवरती हे वरईचं पीठ मी छान असं शिजवून घेतलेलं आहे। तर या पॉइंटला आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवूनच आपल्याला 5 मिनिटं हे पीठ याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे। साधारणतः 5 मिनिटं झालेली आहे। झाकण ठेवून हे पीठ मी ठेवलं होतं पॅनमध्ये। तर आता आपण याच्या कुरड्या पाडणार आहोत। त्याच्यासाठी इथे मी हा चकलीचा साचा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बारीक शेवची चकती मी टाकलेली आहे। साच्याला थोडंसं तेल लावून घेतले। तर आता आपण यातलं हे जे कुरडईचं पीठ आहे ते याच्यामध्ये भरणार आहोत। तर या साच्यामध्ये हे मी पीठ भरून घेतलेलं आहे। आता आपण हा बंद करूया आणि आता आपण याची कुरडई पाडणार आहोत। तुम्ही बघू शकता किती मस्त कुरडई पडते याची। तर जेवढा चांगला तुमचा चीक रेडी होईल, पीठ रेडी होईल, तेवढे चांगली कुरडई पडते। तर आता आपण याच प्रकारे उरलेल्या पिठाच्या कुरड्या पाडून घेऊया। या ठिकाणी सर्व पिठाच्या कुरड्या आम्ही रेडी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता। तर या साधारणतः 25 एक कुरड्या झाल्या मीडियम साईजच्या। तर या कुरड्या आता आपण 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घेऊया। या कुरड्या मी 2 दिवस सुकवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता। मस्त अशा आपल्या कुरड्या रेडी झालेल्या आहेत। तर आता आपण त्या तळणार आहोत। त्याच्यासाठी इथे गॅसवरती मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे। तेल चांगलं गरम झालं, त्याच्यामध्ये आता आपण ही कुरडई टाकूया। तुम्ही बघू शकता किती मस्त अशी कुरडई आपली रेडी झाली आहे। तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते कुरडई। तर आता आपण याचप्रमाणे आणखीन काही कुरड्या तळून घेऊयात आणि मग त्या सर्व करूयात। आता आपली वरईची कुरडई रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता। खूप मस्त दिसते। तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत अशी कुरडई रेडी झालेली आहे।
तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. अगदी सोपी उपवासाची वरईची कुरडई. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.